very much, Vikram, for all the kind words that you say. Yes, we are not on back-slapping terms, and I hardly get to see Vikram. And while driving here, I was telling my wife that I don't know why I feel love for him. I don't spend time with him. I knew him, I've known him now for 20 years, maybe, and Salman, myself, we've been very close friends. He's obviously created a very big name for himself as a designer, and to me, anyone who becomes a filmmaker becomes very dear. So I was very, very thrilled when he made his first film. And to be honest, I've never done him a favor by being present at the opening of his films, like I'm here tonight. I just hope that the creativity that he's put in himself, in his life, as a designer and otherwise, and the goodness that he has, he takes it over to cinema. So all of us have a lot more beautiful films to watch, and inshallah, this one will be just like that. So thank you for having me over here, and I want to congratulate everyone from the film. That's Mukta and Lalit and Prasad. Rohan and Rohan, I've been told, have done the music. That's quite amazing to have same names and be music directors. I wish you all the best. All the actors, actresses, producers, and Sujan sisters. Sujan sisters. I'm sorry, my problem is I can't remember names. So I've made you like the Twisted Sisters, the Sujan sisters. So God bless you all, and I hope this film does very well, inshallah. I hope this comes from the heart. I think there is a little bit of biographical writer, director, producer in all of us. So some parts of our lives always get reflected in special films. And I'm sure Vikram has made an extremely special film. And I wish you all the best for it. And I was in the... it's been a long drive, so I apologize for being late. Not that if there wasn't traffic, I would be here on time. But this damn Juhu road has really, like, yeah, because of that I'm getting late everywhere. But on the way here, so I had to rush to the bathroom straight away as soon as I came here. And while I was in the bathroom wiping my hands, the first thing I asked Vikram is, "Achhi picture banai ki nahi banai?" Not that I'm someone who should be right now credited with making achhi picture or not achhi picture. But what the hell? If you work for so many years, you can be a bit patronizing. So, and he said, "Haan, so maine isko bola thodi action comedy wali banaya kar." So he said, "Nahi, ye dil se hai." And I think there is no better film in the world when it comes from the heart. So I wish your heart the best. I hope it reaches to every people. And inshallah, it will do it very well. Am I supposed to do anything else? Do I need to praise you further? Okay, so whatever level of designer you may be, but you can't bloody wear a golden tie and come to your own function. Mujhe aisa lagta hai ki koi bhi kahani, koi bhi film ka kahin na kahin par ek maksad yahi hota hai ki zindagi ki utar putar, utar chadhav aur emotional cheezein jo hum zindagi mein jhelte hain, कहीं ना कहीं फिल्में जो हैं उनकी कहानी जो है उनकी जो कला है हमारे को ये याद दिला सके कि हम इस वाली जर्नी में अच्छाई और बुराई की अकेले नहीं हैं. सो आई थिंक दिस स्टोरी स्माइल प्लीज कम्स फ्रॉम द हार्ट. एंड ऑल्सो लेट मी मेक यू अ लिटिल एनवियस. मैंने विक्रम से सारी कहानी सुन ली यहाँ पर बैठकर, तो मुझे सारी कहानी मालूम पड़ गई है. और उसने ये भी कहा कि सब ने, मुक्ता ने, पूरी टीम ने, प्रसाद ने, ललित ने कितना अच्छा काम किया है और मुझे ये फिल्म उसकी वजह से देखनी चाहिए. तो जैसे ही मैं वापस आऊँगा पहले फिल्म देखूँगा, लेकिन ये जो गाना है बहुत ही खूबसूरत है और इसका मैसेज बहुत अच्छा है और मैं चाहूँगा कि ये मैसेज जो है हम दिल में रखें. सिर्फ फिल्म के लिए हम यहाँ पर आए और सिर्फ एक सुनकर चले गए इसलिए नहीं, कि साथ चलते रहिए, आगे बढ़ते रहिए, चाहे कितनी भी मुश्किल आए उनका सामना करना पड़े ना करना पड़े. बहुत बहुत धन्यवाद विक्रम, बहुत बहुत धन्यवाद आप सबका कि आप सब ने मुझे थोड़ा सा वक्त दिया. बहुत दिनों बाद मैं से प्रेस कॉन्फ्रेंस में आया हूँ, तो मुझे भी बहुत अच्छा लग रहा है आप सबकी शक्लें देखकर. सो बहुत बहुत धन्यवाद. और वंस अगेन टू एवरीबडी हु इज पार्टिसिपेटिंग इन दिस फिल्म डायरेक्टली इनडायरेक्टली, आई विश यू ऑल द बेस्ट एंड आई विश यू. सगळे सगळ्यांना प्रश्न आहे, डायरेक्टर आणि आपले दिव्य आर्टिस्ट आम्ही ओके. माझ्या प्रोड्युसर्सना फार फायदा झाला, त्याचं रोलिंग लवकर झालं पैशाचं. पण मला असं वाटतं की एवढे वर्ष मी काम केलेले, आय कांट डू एनिथिंग स्लो, आय लाईक स्पीड.
When I start something, I like to finish it. ही इकडे जेवढी लोक बसलेली आहेत, माझा एडिटर फैजल, माझे डीओपी, माझे रायटर, माझे ॲक्टर्स, माझे कॉस्ट्युम डिझायनर्स, सपोर्ट नसतं तर काही होत नाही. आपण विजन काही करतो, आपले ड्रीम्स काही असू शकतात, पण आपल्याकडे सपोर्ट सिस्टम नसेल तर ते कधी नाही होऊ शकत. आम्ही फिल्म ही 1 मार्चला चालू केली आणि 19 जुलैला आम्ही फिल्म रिलीज करतोय. आय एम रिअली प्राऊड अँड हॅपी दॅट दिस हॅपन्ड. ॲक्च्युली याचं सर्वात जास्त श्रेय सरांनाच जातं, विक्रम सरांना, कारण ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवातीपासून या प्रोजेक्टवर काम केलं होतं तर त्यांना सगळंच माहीत होतं की याचं शूटिंग कधी संपणार आहे, त्याला एडिटला किती वेळ लागणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर काम किती वेळ होणार आहे आणि ती रिलीज कधी करायची. तर मला वाटतं की ते वेगळ्या क्षेत्रातून आलेत, तिथे त्यांच्या शिस्तीचा, तिथल्या शिस्तीचा मला वाटतं इकडे जास्त उपयोग झाला आणि त्याच पद्धतीने ते काम चाललंय. 1 महिना अगोदर आमच्याकडे सर्वांकडे माझ्यामध्ये तारखा आहेत प्रमोशन्सच्या, की आम्ही कुठल्या दिवशी कुठे जाणार आहोत, लंच किती वाजता करणार आहोत, त्याच्यानंतर कुठे जाणार आहोत. तर मला वाटतं की ही माझी तरी पहिलीच वेळ आहे की इतक्या शिस्तशीर पद्धतीने माझ्याकडे इतकं चांगल्या पद्धतीने पुढचं सगळं टाइम टेबल असणार. एव्हरी डे इज अ लर्निंग प्रोसेस. मला वाटतं की ही माझी दुसरी फिल्म आहे, पण आय टेक इट एज माय फर्स्ट. कारण काय असतं की मी ज्या लाईनमधनं आलो आहे, ज्या फॅशन इंडस्ट्रीमधनं आलेलो आहे, युअर बेस्ट नोन फॉर द लास्ट जॉब दॅट. तुम्ही आज काहीतरी, यू डोंट डू समथिंग राईट टुमॉरो, टुडे यू डोंट हॅव व्हॅल्यू टुमॉरो. तर माझ्यासाठी प्रत्येक फिल्म होपफुली विल ऑलवेज बी अ न्यू बिगिनिंग. आय डिड हृदयांतर, आय फिनिश हृदयांतर, आय स्टार्टेड स्माईल प्लीज. आय कॅरी द मेमरीज ऑफ हृदयांतर इन टू स्माईल प्लीज, बट माय जर्नी ऑफ स्माईल प्लीज विल स्टँड इट्स ओन. इट वॉज अ जर्नी विथ सो मेनी पीपल, अँड मोर इम्पॉर्टंटली मला असं वाटतं की मीच केवढं शिकलो, प्रसाद ओक, सतीशजीकडनं, ह्या लहान मुली वेदशीकडनं, माझ्या म्युझिक डिरेक्टर्सकडनं, माझ्या प्रोड्युसर्सकडनं, मुक्ताकडनं. आय थिंक एव्हरी डे इट्स अ गिव्ह अँड टेक प्रोसेस. आय विल लर्न फ्रॉम हृदयांतर टू स्माय प्लीज अँड स्माय प्लीज टू माय नेक्स्ट, बट आय विल ऑलवेज बी लर्निंग. लिस्नर ऑफ म्युझिक, तर म्युझिक सेन्स खूप चांगला आहे आणि या आय मीन आणि नॉट ओनली लिमिटेड टू मराठी म्युझिक किंवा हिंदी म्युझिक, वर्ल्ड म्युझिक आणि ही इज हर्ड अ लॉट ऑफ म्युझिक, तर त्यामुळे त्यांचे ब्रीफ्स खूप क्लिअर होते. आणि आम्ही नेहमी आज म्युझिक डिरेक्टर्स आम्हाला खूप आवडतं जेव्हा आम्हाला पहिले स्टोरी सांगितली जाते आणि मग फिल्म इज म्युझिक इज कन्सिडर्ड टू बी इंटिग्रल पार्ट ऑफ फिल्म्स. कारण का इवन यू नो की खूपदा असं होतं की अरे एक रोमॅन्टिक गाणं लिखावं, एक डान्स नंबर लिखावं, एक सॅड नंबर लिखावं, तर ही प्रोसेस नव्हती. ब्रीफ होता, प्रत्येक सॉन्गमध्ये काय एक इंडिव्हिज्युअल स्टोरी असेल आणि कशी ती समोर जाईल त्याचं एक खूप क्लिअर त्यांनी एक रोडमॅप आणि एक हे दिलं होतं आम्हाला ब्रीफ. आणि त्या प्रोसेसमध्ये मग इवन डिसायडिंग द सिंगर्स आणि लेंथ ऑफ द सॉन्ग आणि लिरिक्स ऑफ द सॉन्ग, ही एंटायर जर्नीमध्ये ही वॉज देअर आणि दॅट मेड दिस अल्बम रिअली डिफरंट आणि स्पेशल. आणि विथ द फिल्म आपण ह्याला एक कोणताही जॉनर नाही देणार, म्हणून त्या फिल्मला धरून बनवलेला एक अल्बम. बोलला तो ऑलमोस्ट सगळंच सांगितलं तरी, पण तरी परत म्हणायचं होतं तेच की गाणी, मला वाटतं गाणी तीच लक्षात राहतात लोकांच्या किंवा तीच गाणी लोक ऐकतात जी फिल्मला धरून गाणी बनवलेली आहेत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा आणि हा असे दिग्दर्शक मला वाटतं खूप असावेत आणि सगळ्यांनी असंच आपल्या टीमला सांभाळून घेतलं पाहिजे मला वाटतं. मी खरं तर तो शेवटचा दिवस होता आमच्या शूटचा आणि लकीली आमचा तोच सिक्वेन्स शूट होत होता जिथे एक गणपती विसर्जनाचा सिक्वेन्स होता आणि त्यामुळे ढोल पथक बोलवलं होतं, गुलाल होता, तर माझ्या मते सगळं तयार होतं, तर फक्त रेसिपी म्हणजे फक्त तेवढीच गोष्ट होती जी आम्ही केली त्याच्यानंतर शूट संपल्यावर. कारण आमचं शूट 2 वाजता संपलं त्या दिवशी, त्याच्यानंतर खूपच चांगल्या पद्धतीने मला वाटतं त्याला संपवताला आम्ही सगळ्या टीमने, म्हणजे स्पॉट बॉईज पासून ते लाईट्समन पासून ते जे सगळेच क्रू मेंबर्स आहेत सगळ्यांना घेऊन आम्ही ते ढोल पथक जे आलं होतं त्याचा पुरेपूर वापर करून घेतला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही संपवलं आमचं शूटिंग. सरांना काही बोलायचंय का याच्यावर? ते आजारी पडले कारण त्यानंतर.
कारण पहिल्यांदा त्यांनी डिरेक्ट केलं तेव्हाही मला तो माहीतच नव्हता. माणूस म्हणून, डिरेक्टर म्हणून, त्याचं वेगळ्या इंडस्ट्रीतलं काम आपण बघितलं होतं इतकी वर्ष. पण ती त्यांनी फारच सफाईने केली आणि या फिल्मातून निश्चितपणे त्याच्या खूप जास्त पुढे गेला. कन्व्हिक्शन वेगळ्या पद्धतीचं होतं पण या फिल्मची सुरुवातच खूप वेगळी झाली आहे त्याच्यासाठी. त्याच्याविषयी तो कदाचित नंतर बोलेल किंवा नाही मला माहित नाही, किंवा नंतर कदाचित बोलेल, पण वेगळ्या पद्धतीने तो या फिल्मशी इमोशनली कनेक्ट झाला आहे. त्यामुळे तो त्याची पण प्रोसेस खूप जास्त वेगळी वाटली मला यावेळेस. आणि ऍक्टर म्हणून नक्कीच मला ज्या पद्धतीचं माझंही काम वेगळं वाटायला हवं खरं तर, म्हणजे तू नेहमी आम्हाला तशीच वाटतेस पण विक्रम बदलला का असं नको व्हायला. त्यामुळे मला असं वाटतं की तो खूप जास्त बदललाय आणि खूप चांगला पॉझिटिव्ह बदललाय.